ए काय बघतो कसे बघतेस? तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या युट्यूब चॅनल मध्ये मी मुकेश गाडी आणि विनय गाडी आज तुमचं खूप खूप स्वागत करत आहोत. आणि आज बघणार आहात तुम्ही कसले पराठे ग? मेथीचे पराठे. स्वतः माझी बायको आणि स्वतः मी बघतोय. तू खाणार? तू खाऊ कस? मी खाण्यासाठी इथे थांबलोय. तर इथे मेथीचे पराठ्याचं काम चाललंय आणि पुष्पाचं नाव गीता बघ. पुष्पा तिथून वास काढते, म्हणजे पराठ्यांचा वास काढते कसा येतोय ते. तर तुम्ही किती दिवस सांगत होता की तुझी बायको कुठे दाखवत नाही, रेसिपी तिची आजची दाखव. तर आता पराठ्यांचं काम घेतलंय तिने, तर आता पीठ लावते त्याला. तर बघूया. तर ही माझी वर्षा आणि मी तिचा मुकेश. तर असे आम्ही दोघ जण आहोत. आणि आज तुम्ही बघणार आहात जातीनिशी. तर दाखव, बघूया कसे करतात पराठे. माईक नाही आता, माईक हो तो काय देऊ? काठी देऊ? लाटना की नाही, घेतले ना. हा तर आता बघूया. हा तर पहिला पराठा थापते, पुष्पा तिकडनं लाळ गाळते. बघते. हा बघ बघ कसे पराठे बनवतात. तर कसं वाटतंय तुम्हाला आज आमच्या चॅनल मध्ये येऊन लाईव्ह मध्ये? खूप छान वाटतंय की मनातल्या मनात गाळी देते. नीट सांग, म्हणजे कळेल लोकांना काहीतरी, असंच काहीतरी लोकांना वाटायला हवं. हा तर आमच्या चॅनल मध्ये तुम्ही आल्याबद्दल खूप खूप तुमचं स्वागत. थँक्यू. मोठ्याने आवाज जात नाही लोकांचा. तुझा आवाज वाढव आधी. तुझा आवाज पहिलं जात नाही. नळी नळी बारीक आहे त्याची. हा नळी बारीक. बिस्किट अडकला सकाळचा. तर मित्रांनो, आज तुम्ही पराठे बघत आहात. हे बघा इकडे. आणि वर्षा वाजते. मग आज किती पराठे कसे करायचे जरा सांग लोकांना. एक जोडी मेथी घेतली. येस येस. ती साफ केली. ओके ओके. धुवून घेतली, बारीक चिरली. त्याच्यासाठी साहित्य 10-12 लसणी. किती वेळा टाकल्या? किती वेळा लसणी 10-12 टाकायच्या? एकदा टाकायच्या. 10-12 लसणी. पुष्पताईला आमच्या सांग जरा. हा नाही तर टाकून द्यायचं. एक कांदा. हे पुष्पा पुष्पा मेन सांग सांग. धने जिरा टाकायचं थोडं. तर मित्रांनो, मॅडम आमच्या नवीन असल्या कारण त्यांना आगीचं फुकण्याचं जमत नाही, त्यामुळे मी फुकून देतो. बघ पुष्पाची बघ. पुष्पा म्हणून तुमका कळता तर या. आणि तिकडे अरे माशी होत काय गे? म्हणून मांजरा गेली होत. हा तर काय गोंधळ व्हायचं जरा ऍड येते. आग फुकाची लागली माता. पुष्पा पळाला. पुष्पा मांजरांका मांजराच्या पुष्पात झोमटात गावला. हा तर मित्रांनो, असा आग व्हायचं जरा फुकान दिले. तर हा पुढे काय केलं? लसणीच्या नंतर मांजरा गेली गो. गो मांजरा गेली. एक कांदा, धने जिरा सगळं मिक्सरला वाटून घेतलं. बाबलो आता बायकोचा मरण काढता. कमेंट नाही मरण नाही काढत. तशी माझी बायको हुशार आवडत काय. बारीक. त्याच्यानंतर मेथी चिरलेली मेथी घेतली. त्याच्यामध्ये जेवढी मेथी आहे तेवढंच गव्हाचं पीठ घेतलं. ते सगळं मिश्रण टाकलं. ही तुमचं लाईव्ह, तुमची रेसिपीचं लाईव्ह आहे की तुमचं लव्ह स्टोरीचं लाईव्ह आहे काय? हा त्यानंतर बघूया. तू मध्येच काहीतरी टोपण टुकतोस म्हणजे भाजीचं चाललो ना. हा घे भाजी. लव्ह स्टोरी मी सांगणार. पुष्पा भारी लावला. आगाकडे मगाची आगत नव्हती आणि वर पराठा होतो. आग नव्हती आणि वर पराठा होतो. पुष्पामुळे पुष्पा भारी काम केलं. कारण पुष्पा जरा आवरा, त्यामुळे तासून सांगता. तर आज तुम्ही बघत आहात आमची स्वतः माझी मिसेस वर्षा आणि मी मुकेश. तर आज पराठे खाणार आहे. पहिले वर्षा वहिनी बाबल्याक चटको दी. हे लव्ह स्टोरीचा सगळ्यांचा इलाव. तुमची लव्ह स्टोरी सांगा. तुमची लव्ह स्टोरी. आमची लव्ह स्टोरी स्वतः माझी बायको सांगेल, मी सांगण्यापेक्षा. नाही फरमाईश करा. तुम्ही सांगा. नको मला नाही ग जमत ते. तूच सांग की. तर माझा गोंधळ असा होता
की माझ्या बायकोवर बोलताना मला भाषेत बोलत लागतं, मला जमत नाही पहिली, तरी पण माझा गोंधळ होता. थांब फुकन गो फुक फुक पराठो करापलो मरण काढलं माझा. बाबल्याक भारी कामाक लावले. बरोबर बरोबर. बाबलो आग फुकून मेलो उघडे. तर सांग आधी तो मराठीकडे पराठो आपला प्रेक्षक वाट बघता. पराठो काय खायच नाही की कातली सांगते लव्ह स्टोरी. मेसेज तरी वाच. अरे वाचता विनू मेसेज वाचता. थांबा यांच्याकडे लक्ष देऊचं लागतं यांचा नाही तर. सकाळचा प्रश्न राहिलो म्हातारेचो तो सांगून पुरं करतोय कमेंटचा. जे आज कमेंट केल्याने आमचे जे प्रेक्षक जे आमच्यावर कळकळून प्रेम करतात, आता म्हातारीवर पण करतात. आता म्हातारीवर करतात. म्हातारी येत तरी येत अशी म्हातारी येत राहणार. येणारच हा कारण तिच्यामध्ये पेपरा झाला होता म्हातारीचा. तर तिची आज कमेंट खूप भारी होते. आणि कोणी अजून बघितलेलं नसतात तर तो व्हिडिओ जाऊन बघा म्हातारीचो. हा सकाळी टाकलेलो दुपारी. कमेंट खूप छान होते. रिप्लाय कोणाक आमका देऊ मिळत नाही, पण कमेंट सगळ्यांचे वाचलेले आहेत. कमेंट वाचलेले आहेत. पुष्पा मोबाईल नसल्या कारणात पुष्पाकडे मोबाईल नाही हा बोटा फिरवतो त्यामुळे आमका दाखवूचा लागतं वाचून. तर खूप खूप धन्यवाद. आज आमका इतकं सपोर्ट करतास तुम्ही, आमच्यावर प्रेम करतास. आणि आज पराठे खायला या. तर आमच्या मॅडम पराठे करतायत. चला सुरुवात. दुसरा एक करपून गेला तर लव्ह स्टोरी अशी आहे. सांग तू सांगते. ए वर्षाक नाव घेऊ सांग. थांब थांब एक नाव घे पोरी नाव घे. काय हो. तर आता वर्षा नाव घे माझा. लक्षात नाही म्हणता नाव तुझं. नाव घे. शंकराच्या पिंडीवर बेल राहते वाकून. मुकेश रावांचं नाव घेते. पराठा थापून पराठा थापून. पुन्हा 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 ही बाई सांगतात ना मेथीच्या भाजीसाठी. थांब मेथीच्या भाजीचा मी घेतोय. भाजीत भाजी मेथीची आणि वर्षा माझ्या प्रीतीची. या सगळ्यांका माहितीच आहे, पण आता तुमका सांगते कारण मेथीचे पराठे असल्या कारण या सांगले. तर मॅडम तुम्हाला आज कसं वाटतंय ते मला सांगितलंच नाही. खूप छान असते. झालं सांगितलं ना त्याला. पुन्हा सांगते माझ्या लक्षात राहत नाही. एक म्हातारी लव्ह स्टोरीचा सांगा बाबा. लव्ह स्टोरी. तर माझी बायको मुंबईची असल्या कारण मुंबईची आहे. लोकांका ताच कळत म्हणजे कन्फ्युजन हा तुका मुंबईची बायको कशी मिळाली. कशी म्हणजे त्याच्यासाठी टेक्निक आहे डोके. साधारण माणसाचं डोके नाही आहे या. तर मी प्रपोज करूच्या आधी माझ्या बायकोने मला प्रपोज केला. ओ माय गॉड. सही आहे सही आहे. खरा की खोटा हे तूच सांग त्यांना. केलंस बघलंय लाईव्ह चालू. तोंडावर पाडलंस त्या का. नाहीतर का उपडी पडले असतं. तोंडावर मारा नाही. खरं सांग. होय होय मीच केलं प्रपोज. म्हणजे खरं. सावकाश वर पुष्पा करपतला बघता. तर असं आमची लव्ह स्टोरी आहे. आमची लव्ह स्टोरी मोठी आहे पण ती छोटी शॉर्ट फॉर्म मध्ये मी सांगायचा प्रयत्न करतोय. पण पुष्पा बाबूचा आवाज फुटत नाही. मोठ्या आवाज नाही येता. थांबा अडकला पाणी द्यावं. तर मित्रांनो अशी लव्ह स्टोरी आमची गाय ती. तर लव्ह स्टोरी आमच्या गायवर आली असं म्हणतात बाबा लोक, पण माका खरा नाही माहिती. कारण माका माझी माहिती आहे लव्ह स्टोरी काय आहे ती. पण बरेच जण म्हणतात की गायच्या दुधामुळे लव्ह स्टोरी झाली आहे, तर तसं नाही आहे. तर वर्षा मॅडम सांगा ना तुम्ही जरा. माझं कन्फ्युजन होतंय बोलताना जरा आवाज घुटमाळता. सांगणार आहे सांग. एकदा मी एक वाक्य सांगते तू एक वाक्य सांगते. डिस्कशन करूया. हा सुरुवात करते. हा तर आमच्या लव्ह स्टोरीची सुरुवात अशी आहे की ही दूध न्यायला यायची आमच्या गायचा. कारण आमच्याकडे गाय त्यावेळी दूध देत होती. आता बंद झाली आहे देवची. मी जेव्हापासून बघतोय तेव्हापासून काय दूध दिलं नाही. तर ती दूध द्यायची आणि वर्षा दुधाला न्यायला यायची. आणि दुधाला दूध न्यायला यायची. आणि दूध देता देता मी डोळा मारला पटकन. काय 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 परत काय काय परत परत ऐका नाही.
अरे दूध नेऊ गेलेला ना हा तेव्हा डोळा मारला. कोणी तो डोळा मारता मारता हिचा पाय घसरून पडला. कोणी डोळा मारला? कोणी मारलं? मी ह्यानी मारलंय आणि मी पाय घसरान पडले. हा तर अशी लव्ह स्टोरी आहे. कशात? शेणात? शेणात पडलंय रे. हा. बस एवढीच? हा असा मग चालू झाला हळूहळू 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 हा पुढे वाढत गेला वाढत गेला वाढत गेला. आणि आता मग इतका मुंबईची दिला. बायको आणली. हा तर मग माझा ऐकत नंबर नाही. घेतला आणि चोरून बघ ह्या मधून. हा ह्या मेन राहुलात ह्या मेन राहुला. हा बरोबर बरोबर तू सांग. ह्या अर्धवट सांगता. कल पण पुष्पाची अर्धवट सांगितलं स्टोरी. मेल्या लोकांची कमेंट किती. तर सांग ना. मला मेसेज केला नाही होता व्हॉट्सअपला. हा नंबर कसं गावलं पण ते का? आता तर- मग ते आमच्याकडे दत्तजयंती यांच्याकडे आली तेव्हा मला असं म्हणून. पराठे वाकडे तिकडे नकाशे येत होय ना. नकाशात काढतात आता. नकाशात माझा नंबर लागलो. कमेंट वाच. लवकर सांगा स्टोरी टाचा. हे लव्ह स्टोरी सांगताना रडता हे बघ. बॉडी नाही पुसत. असं नको करू. सांग बाबा ते वाट बघतात किती वेळ आपली लव्ह स्टोरी साठी ऐका तात्कळत. तर अशी आमची लव्ह स्टोरी आहे. काय आपण धाकेपुतात सांगते मला. हा तर इथून मी नंबर घेतला आणि मेसेज मग हळूहळू बोलणं झाला. हम्म, मुंबई गेलाय म्हणून. नंतर मग मी मुंबईत गेलाय. मुंबईत भेटूसाठी इका गेलाय एकदा. हम्म. आणि मग काय? एकदा ठराव मांडलंय हम्म, आणि मग लग्न केलं. हम्म, पण पळून जाऊन लग्न करूचा नव्हता. हम्म. मग लग्न काय केलंस ता सांग. मुंबईत केलं की गावा? मुंबईत मुंबईत केलंस. हा हा. पण बरेच जण सांगतात लग्नाचा व्हिडिओ पाठवा पाठवा. लग्नाचा व्हिडिओ आमचा नाही आहे. मुंबईत केल्यामुळे. कोकणाचाच व्हिडिओ आहे. हा तर भारी आहे. हा ऐकलाच असते. तर असा आमचा जमला. अशी मग माझी मुंबईवाली बायको, बाबल्याची बायको मुंबईवाली. हम्म. असा प्रेम प्रकरण ठरला. आणि ती कशी तिची खूप आवड असल्या कारणान ती म्हणाली माका बाकी काय नसता. माका हिनं प्रश्न केले पहिलो बाकी पोरगो किती कामा कसा नाही तर नोकरी कसलो तरी चालत. पण त्या रूमनी हातात धरू घेता का विचारलेली. मग म्हणजे नांगर. हा असं सांग. नांगरातून. माका नांगरात धरू पहिलो प्रश्न विचारलेलो होतो. तर म्हटला येता पप्पानी माका 10वी सोडल्यापासूनच शिकवलेले मी. तर अशी होय ना का तो प्रश्न टाकलेलाच ना. होय म्हण आता तरी. कारण शेतकरी नवरो होतो तिनं माका सांगलेलं आहे. हा. ब्लॉक नसलो तरी चालत. कारण ब्लॉक वाले ब्लॉक हा म्हणून सांगतात नाही गावात पळतात. त्यांना ब्लॉक होतात. ब्लॉक होतात नाही गावात पळतात. हा. थांबा पराठा टेस्टिंग करूच वारवलो. तर पराठा एक घेऊ का मी? कुठे आहे तू? मम्मा जरा डिश देतेस का तू? मम्मा डिश दे ग मम्मा. हा ओके थँक्यू. हा तर पराठे रेडी आहे. आणि पुष्पाला आता मारीत नाही. कारण तिची उंची कमी पोचतात त्यामुळे बारी इकडे ठेवला. तर लक्ष देता बरोबर होतात की तर नाही. पराठा आज मेथीचा पराठा आहे. मस्त हो. आधी खा. हे आधी खा. खाल्लंय ना थोड्यात टाकल्यावर मस्त. पण जरासं मीठ टाक. पायचा मीठ कमी आहे. टाक लवकर टाक नाही तर त्यांना वेळ नाही. तर अशी आमची लव्ह स्टोरी आहे. म्हणजे पहिलो प्रश्न माका हिना ह्योच विचारले तुका शेती करू घेता का? माका शेतकरी नवरो हो. मुंबईवालो हायपाय नको. हम्म. पहिलो प्रश्न होतो. तरी माका वडीच नेत होती पण मी गेलोय नाही. कोण येत होतं? शेतात पूर्ण सांगा त्याच्या. पूर्ण सांगले शेतात माका वडीच नेता. त्यामुळे मग शेती आवड आहे काकू. तुम्ही बघितलाच असाल. काय म्हणतात? पाऊल काय म्हणतात? तो वरना प्रॉम्प्टिंग करतात हा बघ. पुष्पा प्राउंटिंग करतात. हा. आणि पप्पाकडे त्यांना हवंच आली पराठो टेस्ट बघूची. पण ते पाठसूनकडनं मागतात. तर अशी आमची लव्ह स्टोरी आहे. आता मी सांगा दमले जरा तूच तरी सांग. आणि काय सांगायची झाली सांगून. तरी पण काहीतरी सांग. प्रपोज कोणी कोणाक केल्यान कसो केल्यान ते बघ विचारतात लोक. प्रपोज बायकोन माका केलाय. हा. हा पुढचा प्रश्न वाच.
त्या भागात जाऊ नको म्हणता. खयच्या भागात पुष्पा म्हणता आमच्याकडे येऊ नको, म्हणजे आमच्या लव्ह स्टोरी. पुढे काय तर मी बडबड बोलणारा माणूस नाही, त्यामुळे गोंधळ होता, मग पुण्यात घ्यायचा लागतं मध्ये किंवा पुष्पा. ज्याच्या हातात मोबाईल आहे तो कमेंट वाचत नाही. अरे बाबा कमेंट वाचतोय, पण बाकीच्या ह्यांच्याकडे लक्ष ठेवचं लागतं मागसून, तुमका नाही कळणार ता. हो हा कमेंट वाचता पण जरा गोंधावता तो, हम्म कारण तोंडात त्याच्या या काय पराठो. पराठो दिलंच ना माका. हा पुष्पा मेला धर, पुष्पा आधी धर तू. पुढे काय लवकर सांग. अगो तू बोल काहीतरी. हे वर्षाक सांग बाबूक पराठो भरू. बायको बरं. हा अगो बॉट चावलं. पराठा भरवताना बाबल्याचा बॉट तुटला. आज का ताज्या खबर, पराठा भरवताना बाबल्याचा बॉट तुटून पडला. हा तर आज का न्यूज ऐसा है. काय गो तळमळता त्यासाठी बघ काय त्या काय ग. हा फोटो मार ना. आता पुष्पाला सांगा नाव घ्यायला. पुष्पा एकदा नाव घे. हा घे लवकर घेता. घे ना लादला काय घेतो की नाही लवकर सांग. हा घेता. पुढे गो दिसत नाही. तोंड बारीक चिकटव. शंकरच्या पिंडीवर बेस घालते ताजा ताजा. पंकजरावांचे नाव घ्यायला पहिला नंबर माझा. पंकज राव म्हटलंस ना, नाहीतर गणपतीपुळ्यात माहिती आहे ना. पंकज राव म्हटलं काय गो म्हटल्या नाहीतर त्याचा गणपतीपुळा आठवूक सांग, मग त्याच्या लक्षात येईल. पुढे काय तर मित्रांनो आमचे व्हिडिओ असेच बघत राहा, खुश आनंदी राहा, हसताय ना हसत राहा आणि खाताय ना खात राहा. आणि पुढे काय सांगा त्यांना सांगायचा काय तर लव्ह स्टोरी अशी आहे. मी पूर्ण सांगलंय नाही, सांगलंय करा. ओके झाली. आता 10 के विचारू नको बाबा. बाबल्याची लव्ह स्टोरी सांगा, लव्ह स्टोरी सांगा. बाबली बायको माझी मुंबई आली आणि मी गाववालो आहे, शेतकरी. मग तू आता मुंबईत जातो. तू मुंबईत काय आहे नको तू सांग. मुंबईत काय आणि काय नाही का. काय नाही आता काय नाही राहुला म्हणतात. म्हणजे ही मुंबईत राहिलेली मुलगी आहे, म्हणजे माझी बायको आहे. आणि मी गावात राहिलो. ती स्वतः सांगता मुंबईत काय नाही. पण मागच्या वेळी म्हणत होती की मुंबई जाऊया म्हणून. अगं सांग त्यांना काय ते मुंबईत काय आहे की नाही. मुंबईत काय नाही सांगितलंय ना. हा काय नाही तर इथेच थांबूया. तो मीठ घातलेलो पराठो का. एका मेल्याक सांगा काय दात काढून असा माझा मारा निला हो. माझं गोंधळ काय चुकला सवरला असत तर माफ करा. एखादा शब्द चुकान जर गेलो असत तर तुम्ही समजून घ्यावा. लाईव्ह मध्ये बोलता म्हणजे गावची गोष्ट कोणाची तरी कामा नाही. माझ्यासारख्या माणसाची मुळीच नाही. पण माका धरून बांधानं उभो केलेलो. पेपरात अडवला तुझा. पेपरात आवाला की उभं करतं. सकाळीच बघितलंस ना म्हातारी कशी दांडू घेऊन इली, तशी म्हातारी येणार आहे पुढच्या एपिसोडमध्ये. आवडली असतात कमेंट करून जरूर कळवा. पण पानाची पिशवी येताना आणू होईया ती का आठवण करून. तिचे हे दात तुटले ना. पण पुणग्यान काय खटकडे लाडू दिले ना सकाळी ते का. म्हातारे दात तुटून पडले पाठात. मग विनूची लव्ह स्टोरी नंतर बाबा. तर मित्रांनो व्हिडिओ आमचे आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. विनू असे ताकदच लाईव्ह नंतर आमचा दररोजचा रुटीन चालू आहे. आणि कारण एडिटर मन तो हा. तर सांग त्यांना काहीतरी वाईट जरा हे दे प्रक्षेपण. सांग ना एकदा बोल. पुष्पा सांगात मर सांग. आमच्या चॅनल बद्दल सांग काहीतरी. पुष्पा तकडनं बोल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नको करा म्हणता. तर आमचं तुमचं जे आमच्यावर प्रेम आहे तसाच ठेवा. आणि आमचा पण तुमका हसवण्यासाठी खेळवण्यासाठी आमचा उपक्रम चालू आहे युट्यूब मार्फत. तर आज तुम्ही जे आमका बघतास टीव्हीवर, खूप इच्छा होती टीव्हीवर दिसाचा. हे विनोद कधीपासून सांगत होते मग टीव्ही घेऊन गेलं. तो आता युट्यूब मधनं तरी नेल्या ना, त्याबद्दल विनूचे खूप खूप आभार. आणि युट्यूब चॅनलचे पण.
त्यामुळे आज दिसत आहोत आम्ही दोघ जण. आणि या मेन आणि ह्या ज्या कोणपाटात होता, कशात गोंदपाटात कोणपाटात नाही रे, कोणपाटात, त्या कोणपाटात ना बाहेर इलेला, त्याच्यामुळे अख्ख्या जग ते का आज ओळखता. पुष्पाताई पुष्पावरच कमेंट मारण्याचे. मेली आहे भांडी सॉरी पूनमताई बघत असशील तर सॉरी. आता उद्या माका माय द्या म्हणून म्हणणारच आता. तर इथे थांबूया. बाय बाय, पुन्हा भेटूया. गुड नाईट. गुड नाईट. खाऊन पराठो खावाजी पहिलो. नको दाखवलंय तर म्हणते यो काय दाखवता. तर पराठे आज आमचे मी अर्धा खाल्ला, मस्तपैकी पराठे झालेले आहेत. बाय बाय.